नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता 10वी मराठी म्हणजेच कुमार भारती या पुस्तकातील पान क्रमांक 20 वरील भाषा सौंदर्याचा खेळ। चला तर सुरू करूया। इझी लर्निंग कॉन्सेप्ट्स या चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो। बघूया पान क्रमांक 20 वरील भाषा सौंदर्याचा खेळ। या खेळात डावीकडील चौकटीत काही शब्द दिलेले आहेत, त्याच अर्थाचे दोन अक्षरी जोडाक्षर असलेले शब्द तुम्हाला ओळखायचे आहेत। त्या शब्दातील जोडाक्षरे वेगळी काढल्यावर त्यातून दोन अर्थपूर्ण शब्द तयार होतात। ते लिहिण्यासाठी तुम्हाला दोन चौकटी दिलेले आहेत। शब्द ओळखण्यासाठी त्यांचे सूचक अर्थ उजवीकडील दोन चौकटीत दिले आहेत। उदाहरणामध्ये छान या शब्दाच्या अर्थावरून मस्त हा शब्द सुचवला आहे आणि मस्त वरून मस आणि मत हे दोन शब्द बनतील आणि ज्यांचे अर्थ उजवीकडील चौकटीमध्ये दिलेले आहेत, मस म्हणजे चामखीळ किंवा अंगावरील तीळ आणि मत म्हणजे सल्ला किंवा अभिप्राय। आता पुढचा शब्दांचा खेळ आपण खेळूया। पहिला शब्द आहे खरे, खरे आणि उजवीकडील दोन चौकटींमध्ये ढीग आणि रजनी लिहिलेलं आहे। खरेसाठी एक जोडाक्षर आहे रास्त, रास्त म्हणजे खरे आणि रास्त या शब्दातून दोन शब्द वेगळे करता येतील आपल्याला, रास आणि रात। रास म्हणजे ढीग आणि रात म्हणजे रजनी। दुसरा शब्द बघूया कविता, कविता आणि उजवीकडील दोन चौकटीमध्ये गेरू, तांबडी माती आणि प्रश्नार्थक अव्यय हे शब्द दिलेले आहेत। आता कवितेचा समानार्थी शब्द आहे काव्य, काव्यमधून काव आणि काय असे दोन शब्द आपण वेगवेगळे लिहिले तर इथे ते जुळतात। काव म्हणजे गेरू किंवा तांबडी माती आणि काय हे प्रश्नार्थक अव्यय आहे। पुढचा शब्द आहे प्रशस्त किंवा टोलेजंग आणि इथे उजवीकडील दोन चौकटीमध्ये धास्ती आणि संसार हे दोन शब्द दिलेले आहेत। आता प्रशस्त किंवा टोलेजंग यासाठी शब्द आहे भव्य, भव्यमधून भय आणि भव हे दोन शब्द आपण वेगळे केले म्हणजे इथे ते जुळतात। भय म्हणजे धास्ती आणि भव म्हणजे संसार। पुढचा शब्द आहे सारखेपणा आणि उजवीकडील दोन चौकटींमध्ये वेदाचे नाव किंवा गोड बोलणे आणि मलई हे दोन शब्द दिलेले आहेत। आता सारखेपणासाठी समानार्थी शब्द आहे साम्य आणि साम्य या शब्दातून साम आणि साय असे दोन वेगवेगळे शब्द तयार होतात। साम हे वेदाचे नाव आहे आणि याचाच अर्थ गोड बोलणे असे सुद्धा होतो आणि साय म्हणजे मलई। पुढचा शब्द आहे पसंत आणि इथे उजवीकडील दोन चौकटीमध्ये गळा किंवा आदर आणि आई असे दोन शब्द दिलेले आहेत। पसंतचा समानार्थी शब्द होते मान्य, मान्य असणे म्हणजे पसंत असणे। आता मान्यमधून मान आणि माय असे दोन शब्द आपण वेगवेगळे तयार केले म्हणजे इथे ते जुळतात। मान म्हणजे गळा किंवा आदर आणि माय म्हणजे आई।
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अद्यापही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा.